नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण BA सेमिस्टर 4ला जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये सत्ता म्हणजे काय, सत्तेचा अर्थ, व्याख्या आणि स्वरूप आज आपण बघत आहोत। सत्ता हा जो शब्द आहे इंग्रजीमध्ये पॉवर असं म्हणतात आणि सत्ता हे सत्तेचं आकर्षण सर्व लोकांना असलेलं आपल्याला दिसते आहे। अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची सत्ता आपल्याला दिसते आहे। आपण ज्या कुटुंबामध्ये राहतो तिथे कुटुंब प्रमुखाची सत्ता दिसते, ज्या समाजाचे आपण घटक आहोत त्या समाजाच्या प्रमुखाची आपल्याला सत्ता दिसते आहे। एखादा प्रशासन आहे त्या प्रशासन प्रमुखाची सत्ता आपल्याला दिसते आहे। कार्यकारी विभाग आहे त्यांची वेगळी सत्ता दिसते आहे। संसद आहे तिथे वेगळी सत्ता दिसते आहे। एकूणच न्यायपालिका आहे त्यांची वेगळ्या सत्ता दिसते आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी सत्ता ही असलेली दिसते आणि सत्तेसाठी सर्वजण प्रयत्न करत असलेले आपल्याला दिसतात। तर हा सत्तेचा जो अर्थ आहे यामध्ये असं म्हटलं आहे की जॉर्ज कॅटलिन यांनी म्हटलं आहे की सत्तेचा अर्थ स्पष्ट करताना तिच्या नियंत्रक कार्यावर अधिक भर दिला जातो असं त्यांनी म्हटलं आहे। लासवेल व कपलान यांनी म्हटलं सत्ता म्हणजे निर्णय निर्मितीमधील सहभाग असं म्हटलेलं आहे। आधुनिक काळात सत्तेची संकल्पना विकसित करण्यामध्ये मेरियम आहे, कॅटलिन आहे, लासवेल आहे व कपलान आहे या सर्वांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे। म्हणजे एकूणच आपल्याला असं दिसते की आपली जी इच्छा आहे आपल्या इच्छेप्रमाणे आपण इतरांकडून काम करून घेणे यामधून आपल्याला सत्तेचं स्वरूप दिसते आहे। मात्र ही सत्ता ही एका व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीवर असावी लागते, कोणावर तरी ती सत्ता असावी लागते आणि यामध्ये आपल्याला दोघांमधला आपल्याला संबंध दिसतो आणि सत्ता ही कधीही एकाकडे स्थिर राहत नाही। आपल्याला दिसत आहे की अनेक जे कार्यकारी विभागाचे जे प्रमुख आहेत प्रधानमंत्री बदलत असलेले आपल्याला दिसतात, मुख्यमंत्री बदलत असलेले आपल्याला दिसतात, मंत्री आपल्याला बदलत असलेले दिसतात, ग्रामीण ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यामधले लोकप्रतिनिधी आपल्याला बदलत असलेले दिसतात। कारण ही सत्ता ही कधीही स्थिर राहत नाही तर ही गतिमान होत असलेले आपल्याला दिसते। अशा हेरल्ड लासवेल याला सत्तावादी दृष्टिकोनाचा निर्माता आहे असं म्हटलं जात आहे। तर सत्ता ही या पद्धतीची असते। त्यानंतर आपल्याला सत्तेच्या व्याख्या बघायच्या आहेत। तर बर्टन रसेल यांची एक व्याख्या आहे की अपेक्षित परिणाम घडवून आणण्याची क्षमता म्हणजे सत्ता होय। या व्याख्येत काय म्हटलं की आपल्याला जे वाटतं ते घडवून आणण्याची जी आमची क्षमता असते की क्वालिटी असते त्याला सत्ता असं त्यांनी म्हटलेलं आहे। त्यानंतर R.A. स्टोनी यांच्या मते व्यक्ती किंवा गट जिच्या बळावर अन्य व्यक्तीचे व गटाचे वर्तन आपल्या इच्छेप्रमाणे बदलून घेऊ शकतात अशी क्षमता म्हणजे सत्ता होय। ते पण तसंच म्हटलं आहे की आपल्या इच्छेप्रमाणे एखाद्या गटामध्ये किंवा जास्तीत जास्त गटामध्ये किंवा बहुसंख्य लोकांमध्ये बदल घडवून आणण्याची आपली जी ताकद असते त्याला सत्ता असं नाव देण्यात आलेलं आहे। डेव्हिड ईस्टन यांनी असं म्हटलं आहे एक व्यक्ती वा गट स्वतःच्या इच्छेनुसार इतरांच्या कृती निर्धारित करतो तेव्हा त्यांच्यात प्रस्थापित होणारे संबंध म्हणजे सत्ता होय। म्हणजे एखाद्या गटामध्ये बदल घडवून आणणे, एखाद्या व्यक्तीमध्ये बदल घडवून आणणे म्हणजे सत्ता आहे असं डेव्हिड ईस्टन यांनी सुद्धा म्हटलेलं आहे। त्यानंतर लासवेल यांनी म्हटलं आहे की निर्णय निर्मिती ही दोन वा त्यापेक्षा अधिक व्यक्तीमधील आंतरक्रिया असते। इतर व्यक्तींनी कोणत्या क्रिया करावयाच्या किंवा कोणत्या धोरणाचा पाठपुरावा करावयाचा हे त्यातून ठरते। त्यामुळे निर्णय निर्मिती प्रक्रियेतील सहभाग या अर्थाने सुद्धा सत्ता ही आंतरव्यक्ती संबंधच ठरते। म्हणजे निर्णय निर्मिती प्रक्रियेमधील संबंध जे असतात जो सहभाग असतो त्याला सत्ता होय असं लासवेल यांनी सुद्धा म्हटलेलं आहे। तर अशा पद्धतीने सत्तेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्या आपल्याला दिसून येतात। त्यावरून सत्तेचा अर्थ आपल्याला लक्षात येतो की सत्ता म्हणजे नेमकं काय असते। एकाच व्यक्तीमध्ये सत्ता राहत नाही तर दोन व्यक्ती असतात किंवा दोन गट असतात किंवा एक किंवा अनेक गट असतात, एक व्यक्ती किंवा अनेक व्यक्ती असतात या माध्यमातून सत्ता संबंध आपल्याला प्रगट होत असलेला दिसतो आहे। म्हणजे सत्ता ही एखाद्या गोष्टीवर मालकी असलेली आपल्याला दिसत आहे त्या माध्यमातून सत्ता व्यक्त होत असताना आपल्याला दिसते आहे। तर ह्या सत्तेचं स्वरूप किंवा वैशिष्ट्ये आपल्याला बघायचे आहे। तर यामधलं पहिलं जे वैशिष्ट्य आहे स्वरूप आहे संबंधात्मक स्वरूप आहे सत्तेचं। म्हणजे सत्ता ही एका व्यक्तीजवळ कधीच नसते, कारण दोन व्यक्ती आवश्यक असतात त्यामध्ये, किंवा एक व्यक्ती एक गट आवश्यक असतो किंवा एक गट आणि दुसरा गट आवश्यक असतो किंवा एक गट आणि अनेक गट आवश्यक असतात। तर पहिला
जो व्यक्ती किंवा गट असतो तो इतर व्यक्ती किंवा गटांमध्ये त्याच्या इच्छेनुसार काय करतो व त्याच्या वर्तनामध्ये बदल घडवून आणू शकतो, त्याला सत्ता असं म्हटलेलं आहे. म्हणजे एक व्यक्ती आदेश देतो तर तो दुसरा व्यक्ती त्या आदेशाचं पालन करतो. जसं आपण म्हटलं की दुसरं बँकेची सत्ता आपल्याला आणलेलं असतं. बँकेमध्ये बँकेचा अध्यक्ष असतो, बँकेचे पदाधिकारी असतात आणि मग त्यांच्या इच्छेनुसार त्या बँकेमध्ये कार्य करावं लागतं असतं, त्याला सत्ता असं म्हटलेलं आहे. जसं जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष असतात, उपाध्यक्ष असतात, पदाधिकारी असतात. त्यांच्या इच्छेप्रमाणे जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना किंवा जिल्हा परिषदे अंतर्गत येणाऱ्या लोकांना वागावं लागत असते, त्याला काय म्हटलेलं आहे, सत्ता असं म्हटलेलं आहे. म्हणजे दोन व्यक्तीमध्ये किंवा एक किंवा अनेक व्यक्तीमध्ये किंवा एक गट किंवा अनेक गटांमध्ये निर्धारित होणारा जो संबंध आहे त्याला सत्ता असं म्हटल्या गेलेलं आहे. म्हणजे सत्तेचं स्वरूप हे संबंधात्मक असते. ही एका व्यक्तीकडे किंवा एका गटाकडे सत्ता नसते. त्यानंतर सत्तेचं स्वरूप हे वर्तनात्मक आहे. वर्तनात्मक आहे म्हणजे कशा प्रकारचे आहे की जसं आता एखाद्या व्यक्तीकडे खूप संपत्ती आहे म्हणून त्याच्या आज्ञेचं पालन नाही करत लोक, तर किंवा दुसरा एखादा व्यक्ती आहे त्याच्या आज्ञेचं का पालन करतात, म्हणजे कोणाची सत्ता मोठी आहे. जसं एखादा प्रशासकीय अधिकारी आहे आणि एखादा संपत्ती असणारा व्यक्ती आहे तर कोणाच्या याचं पालन करतात, तर प्रशासकीय अधिकाऱ्याच्या आज्ञेचं पालन होत असलेलं आपल्याला दिसतो. त्याच पद्धतीने जसं जिल्हा स्तरावरचा एखादा नेता आहे, प्रादेशिक स्तरावरचा नेता आहे किंवा राष्ट्रीय स्तरावरचा नेता आहे, कोणाच्या आज्ञेचं पालन होते, तर राष्ट्रीय लेवलच्या नेत्याच्या आदेशाचं पालन जास्त प्रमाणामध्ये करतात. जसं निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवाराला तिकीट देण्यात येते तर राष्ट्रीय स्तरावरचा किंवा राज्य स्तरावरचा नेता ठरवित असतो. जसं आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आहेत, राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत, त्यांच्या आदेशाचं पालन जिल्ह्यामधील लोकांना किंवा प्रदेशामधील लोकांना करावं लागत असते. सत्ता या प्रकारची असते असं आपल्याला. त्यानंतर मग सत्तेचं प्रसंग वैशिष्ट्य हे सुद्धा वैशिष्ट्य आहे. सत्तेचं प्रसंग वैशिष्ट्य म्हणजे दोन प्रसंगामध्ये सत्ता एकसारखी नसते. जसं पदावर असणे आणि पदावरून दूर होणे यामधील सत्ता फरक असते. समजा जिल्हाधिकारी पदावर आहे तेव्हा त्याच्या आज्ञेचं पालन जिल्ह्यातील सर्व लोकांना करावं लागते, मात्र पदावरून दूर झाल्यानंतर त्याच्या आज्ञेचं पालन कोणीही करीत नाही. किंवा एखादा मंत्री आहे पदावर असल्यानंतर त्याच्या आज्ञेचं पालन सर्व लोक करतात, मात्र त्याचं पद गेल्यानंतर त्याच्या आदेशाचं पालन कोणीही करत नाही. अशा पद्धतीने सत्ता ही कशी असते, जेव्हा माणूस पदावर असतो तेव्हा त्याच्या आदेशाचं पालन होते, पदावरून दूर झाल्यानंतर त्याच्या आदेशाचं पालन होत नाही. हे सत्ता ही प्रसंगानुसार बदलत असलेली आपल्याला दिसते आहे. त्यानंतर सत्तेचं स्वरूप हे मर्यादित असते असं म्हटलेलं आहे की असं खूप व्यापक राहत नाही, मर्यादित आहे. जसं जिल्ह्याची सत्ता जिल्हा लेवलवर असते, प्रदेशाची सत्ता राज्याची सत्ता राज्य लेवलवर असते, एखाद्या देशाची सत्ता त्या देशांतर्गत चालत असते. जसं आपल्या देशाच्या संविधानाचा अंमल आपल्या भारत देशामध्ये चालतो, इतर देशावर चालत नाही. म्हणजे सत्ता ही मर्यादित असलेली आपल्याला दिसते आहे. एखाद्या ग्रामपंचायत सरपंच आहे, त्याची सत्ता कुठपर्यंत चालते, त्या गावातील मर्यादित क्षेत्रापर्यंत चालत असते. अशा पद्धतीने आपल्याला दिसते की आणि त्या व्यतिरिक्त समजा वर्तन होत असेल तर ते वर्तन कोणीही मान्य करायला तयार नाहीत, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत असतो. अशा पद्धतीने सत्तेचं स्वरूप काय असते हे मर्यादित असते असं म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने आज आपण सत्तेची जे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहेत, पहिलं वैशिष्ट्य आहे सत्ता ही संबंधात्मक असते. सत्ता हे दुसरं वैशिष्ट्य, सत्ता ही वर्तनात्मक असते. सत्ता ही प्रसंग वैशिष्ट्य स्वरूप असते. सत्ता हे स्वरूप हे मर्यादित स्वरूप असते. अशा पद्धतीने आज आपण सत्तेची अर्थ व्याख्या आणि वैशिष्ट्ये बघितले आहेत. धन्यवाद.